गोलंब टाकून फणसाच्या बियाची भाजी साठी लागणारा साहित्य: फणसाचे बिया, कढीपत्तो, गरम मसालो, टमाटो, कांदो, कोकम, ओला खोबरा, मसालो, मीठ, हळद आणि गोलंबो, पाणी, फोडण्यासाठी तेल आणि फोडूसाठी धोंडो। आता आपण गोलंब भाजून घेऊया। तवा गरम करत ठेवूया। तवा गरम झालं, आता गोलंब भाजून घेऊया। गोलंब भाजून झालं, आता आपण तो काढून घेऊया। आता पाण्यात भिजत ठेवूया। आता बिया फोडून घेऊया। तसे फोडून झाले ना, मग सोलून घेऊया। आता आपण कांदा टमाटो कापून घेऊया। कांदा टमाटो कापून झालं, आता फोडणी देऊया। कुकर गरम झालं, आता त्याच्यात कांदा टाकूया आणि टमाटो आणि कढीपत्तो। आता हे चांगलं भाजून घेऊया। कांदा टमाटो आणि कढीपत्तो भाजा निलो, आता आपण त्याच्यात तेल टाकूया। हे मिश्रण सगळं भाजून झाला, आता त्याच्यात मसालो टाकूया। गरम मसालो 1 चमचा, 2 चमचे, थोडीशी हळद, कोकम, खोबरा, चवीपुरता मीठ। या थोडा परतून घ्यायचा। परतून झाला, आता त्याच्यात गोलंब टाकूया। मग आता हे बिया टाकूया। आता शिजासाठी पाणी ओतूया। कुकर बंद करूया आणि 4 शिट्टी देऊया आणि गॅसवर फुलवर ठेवूया। गोलंब टाकून फणसाच्या बियाची भाजी मी बनवलंय, तशी तुम्ही पण बनवून बघा आणि ती चपाती बरोबर, भाकरी बरोबर खाऊन बघा आणि त्याची चव कशी लागतात ती कमेंट करून सांगा। अशा या नवीन व्हिडिओसाठी मालवणी फूड कॉर्नर या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल पण वाजवा। भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।